नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तीळ आणि गुळापासून सांजोरापुरी। तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। इथं मी 1 वाटी तीळ घेतलेले आहे, 1 वाटी गुळ घेतलाय। गुळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, चवीपुरतं मीठ, 2 चमचे तुपाचं मोहन, तळण्यासाठी तूप 100 ग्रॅम, 1 ग्लास पाणी। चला तर रेसिपीला सुरुवात। आता मी इथे एक भांडं घेतलंय, यामध्ये आपण 1 वाटी मैदा घालूया, अर्धी वाटी रवा घालायचा। रवा आणि मैदा दोन्ही चाळून घ्यायचे। चवीपुरतं मीठ घालूया आणि 2 चमचे तूप घालून घ्यायचे। थोडंसं गरम करून घेतलंय मी हे तूप इथे। तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया। हे रूम टेम्परेचरचं पाणी आहे। आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। आपण एका बाउल मध्ये ठेवूया। असं पीठ मळून घ्यायचंय, एका बाउल मध्ये काढून घेऊया आपण। आता आपल्याला हे पीठ अर्धा तास असंच भिजत ठेवायचंय, झाकण ठेवायचं। आता आपण याला अर्धा तास झाकून ठेवूया। हे पीठ मळण्यासाठी मला एवढं पाणी लागलेलं आहे। कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। कढई आपली गरम झाली आहे। आपण हे तीळ गरम करून घेऊया बारीक गॅसवरती। तीन 4 मिनिट आपल्याला असे गरम करून घ्यायचे ते। तीळ भाजताना त्यामधून तडतड आवाज यायला लागतो, तेव्हा समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहेत। गॅस बंद करायचा। 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत। तीळ आपले छानपैकी भाजून झालेले आहेत। डिश मध्ये याला काढून घेऊया। आपण थोडा वेळ थंड होऊ देऊया, त्यानंतर आपण पुढची स्टेप करूया। तीळ आपले थंड झालेले आहेत। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण तीळ घालूया आणि गूळ बारीक केलेला। आपण हे मिक्सर मधनं रव्यासारखं बारीक करून घ्यायचंय। तर ऑन ऑफ करत बारीक करायचंय मिक्सरवरती। आता आपण यामध्ये तीळ आणि गूळ मिक्सर मधनं बारीक करून घेतलेले रव्यासारखे। जास्त बारीक नाही करायचं, नाही तर तिळाला तेल सुटतं आणि आपलं सारण व्यवस्थित नाही होत। आता हे तिळगुळाचं सारण मिक्सर मधून काढून घेतले आपण। यामध्ये आपण आता खोबऱ्याचा किस घालून घेऊया, मिक्स करून घ्यायचे। तुम्हाला लागलं तुम्ही यामध्ये विलायची पावडर सुद्धा घालू शकता। खोबरं आता यामध्ये मिक्स झालंय आणि आपलं पीठ पण चांगलं भिजलंय। आता आपण पुऱ्या लाटून घेऊया। आता आपण पोळपाटाला तूप लावून घेऊया। हे पीठ मऊ करून घ्यायचं, यावरती असं मळून घ्यायचं थोडंसं। आता आपण या पिठाचे छोटे छोटे पेढे बनवून घेऊया। सगळे पेढे बनवून घेऊया असेच। आता आपण पुऱ्या लाटून घेऊया। तुम्हाला लागलं तर पुरी लाटताना तुम्ही मैदा सुद्धा वापरू शकता। मी इथं तूप लावलंय पोळपाटाला, त्यामुळे पुरी चिकटत नाही। एकसारखी लाटून घ्यायची आहे, जास्त जाड नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम करायची पुरी। मीडियम लाटायची आहे पुरी। पुरी अशी लाटून झालेली आहे। मी अशाच सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या। आता आपण पोळपाटावरती पुरी ठेवलेली आहे, यामध्ये सारण भरून घेऊया।
असं मधोमध सारण भरायचे. आता आपण दुसरी पुरी यावरती ठेवूया. असं दाबून घ्यायचंय. तुमची पुरी जर चुकली तर तुम्ही पाण्याचा हात लावून पण असं साईडने दाबू शकता, म्हणजे याची किनार ओपन होणार नाही. आता आपण साईडने कट करून घेऊया. असं गोल कट करून घ्यायचे. आपली पुरी तयार झालेली आहे. अजून एक करूया आपण. आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून आणि भरून झालेल्या आहेत. आपण याला तळून घेऊया. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. तूप आपलं गरम झालंय. ते पुऱ्या सोडते. सोनेरी कलरवरती तळून घेऊया पुऱ्या. ही तळून झाली, काढून घेऊया. आता आपण अशाच बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया. आता आपल्या तीळ आणि गुळापासून बनवलेल्या सांजोरीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.